गणली जाणारी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. मित्रांनो, स्पर्धेसाठी आपण पाहिलं ज्यांनी ज्यांनी ही स्पर्धा मोठी होताना मोठी करण्यासाठी आपलं मोलाचं असं योगदान दिलंय त्या सर्वांचीच नावं खूप मोठी आहेत. स्पर्धेसाठी लागणारे चेंडू श्रीयुत विकासजी दगडे कुटरेगाव तंटमुक्ती समिती अध्यक्ष यांच्याकडून आलेले आहेत. त्याचबरोबर 2 दिवस सर्व स्पर्धकांसाठी भोजनाची व्यवस्था आदरणीय राम मोरे, श्रीयुत महादेव जिनगरे, श्रीयुत केशव जिनगरे यांच्याकडून भोजनाची व्यवस्था. त्याचबरोबर सहभागी सर्व संघांना सन्मान चिन्ह, शिस्तबद्ध संघ चषक या गावचे सन्माननीय सरपंच महोदय राजूदादा गुजर यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. स्पर्धकांना पाण्याची व्यवस्था आदरणीय परेश ठाकरे कॅप्टन कुल यांच्याकडून आलेली आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीराचा चषक आहे तो आदरणीय रामभाऊ देवजी मोरे यांच्याकडून आलेला आहे. प्रत्येक सामन्यातील सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज यासाठी आकर्षक चषक ऍडव्हान्स एंटरप्राइजेसचे श्रीयुत विलासजी साळवी आणि सुभाषजी साळवी यांच्याकडून या सामनावीरांसाठी या ठिकाणी चांगला आकर्षक चषक आलेले आहे. त्याचबरोबर स्पर्धेसाठी स्टंप दीपक काणेकर आणि विजेता आणि उपविजेता संघातील सर्व खेळाडूंसाठी मेडल्स डॉक्टर कल्याणी अल्पेश खैर आणि स्पर्धकांसाठी 2 डगआउट श्रीयुत सुधाकर लाड यांच्याकडून आले. सर्वांचंच योगदान खूप मोठं आहे आणि त्यांना सर्वांचंच या ठिकाणी स्वागत पूर्णपणे केले जाते. धन्यवाद. हॅलो, सवी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिला चेंडू टाकण्याच्या आधी जर का तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आला नाही तर 5 धावांची पेनल्टी देण्यात येईल. सवी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत त्वरित यायचं आहे. कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. पहिला चेंडू फेकण्याच्या आधी जर दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आले नाही तर तुम्हाला 5 धावांची इथे पेनल्टी देण्यात येईल. गेट वरती आपल्याला प्रथमेश नॉनस्ट्राईक गेट वरती आपल्याला आज शैलेश पाहायला मिळेल. गोलंदाजीचं बार ऋषिकेशच्या वरती सोपवलं जातं. वैयक्तिक कोटीतील पहिला संघ करून देखील पहिले षटक हाताळण्यासाठी ऋषिकेशला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. फिरकीचा जादूगार म्हणून ज्याला ओळखला जातो असा ऋषिकेश पहिला चेंडू इथे मात्र लेगरी करायचा प्रयत्न सफल ठरलाय. अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. याच एका धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा श्री गणेश होतोय. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. कर्णधार नोंद घ्यायचे. पंचांशी कोणत्याही प्रकारचा आपण वाद घालायचा नाहीये. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. गोलंदाजी बाहेर खोद आपल्याला फिरकीचा जादूगार ऋषिकेश पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात केली जाते. इथे मात्र लेगरी केलेला चेंडू होता. अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय बाईक स्वरूपात. एका धावेचा आणि काही गोलंदाजी काही टप्पा इथे मेंटेन केला जातोय. ऋषिकेशचं नक्कीच कौतुक करावं लागेल. चांगली गोलंदाजी आता ऋषिकेशमध्ये उतर केली जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून ऋषिकेश तयार. पुढे चेंडू असेल पंचाच्या उजव्या हाताकडून लेफ्ट आर्म राऊंड विकेट. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. प्रयत्न सफल ठरला आहे. बाईक स्वरूपात पुन्हा एकदा 1 धाव मिळेल. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या बेली बाद 3 वरती जाऊन पोहोचली आहे.
पहिले षटक प्रगतीपथावर येणाऱ्याचं एक 4 चेंडूचं खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाज तयार होतोय. 5 षटकांचा हा आपल्याला सामना पाहायला मिळेल. पहिले 2 ओव्हर आपल्याला पॉवर प्लेचे पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा ऋषिकेश तयार. इथे मात्र पुन्हा एकदा अवंतर धाव दिली जाते. लाईन तथा करली जाते. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जातात. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 वरती जाऊन पोहोचेल. इथे चांगली गोलंदाजी करावी लागेल. अचूक टप्पा मेंटेन करावा लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. तशाच प्रकारचा इथे चेंडू होता, परंतु पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईट चेंडूच्या क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इकडे 25 वापरला जातोय. पंच गोलंदाजाला दंडित करताना पाहायला मिळालेत. ऋषिकेशला इथे टप्पा थोडासा पुढे ठेवावा लागेल. अचूक टप्पा ठेवावा लागेल. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी करणं गरजेचं आहे. पण एकदा ऋषिकेश या पुढे चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने खेळलेला मोठा फटका आपल्याला पाहायला मिळालाय. इकडे येतोय चांगले क्षेत्ररक्षण नक्कीच होतं, परंतु इथे हे चेंडू ट्रॅव्हल होत आहे बॉर्डरलाईनच्या बाहेर. 4 धावांचा आणि आपल्यातून फटका आपल्याला प्रथमेश बॅट मधून पाहायला मिळतोय. प्रथमेश आता बॅट बोलताना पाहायला मिळाली आहे. धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय तात्याशेठ शिर्के ज्यांनी कालपासून आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं प्रेरित करण्यासाठी हॅपी हॅपीचे 10 वाले पुढे दिले आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा उत्साह वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं म्हटलं तर स्पर्धा कोणतीही असू द्या, तात्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो. मी तात्यांना विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातोय. चेंडूची संधी होती, परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी आली लहर आणि केला 6 धावांचा इथे कर. प्रथमेश इथे बॅट बोलताना पाहायला मिळाले. या 6 धावांनी संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचली. आक्रमक भूमिका घेताना प्रथमेश क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. प्रथमेश आपले इरादे स्पष्ट करतोय. पहिल्या क्वार्टरमधील सामना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच फायनलच्या सामन्यापर्यंत इथे लढत दिली जाणार. पुन्हा एकदा प्रथमेश तयार. वैयक्तिक 4 चेंडू आणि 10 धावांवरती गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळाले. पहिले षटक थोडस मागणं ऋषिकेशचा घरचाला पाहायला मिळतंय. ऋषिकेश वरती प्रथमेश आवी ठरता. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका त्याच प्रकारचा खेळला जातो. झेलबादची संधी आहे. इथे मात्र झेल निसटली जाते आहे. प्रथमेशला एक मोठं जीवनदान दिला देखील जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या जातील. प्रथमेश सारखा मोठा मोहरा इथे गारद करता आला असता. झेल निसटली आहे. गशाल क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या बिलबाद 17 वरती जाऊन पोहोचली आहे. मागणं षटक आपल्याला ऋषिकेशचं पाहायला मिळतंय. पहिले षटक अजूनही प्रगतीपथावर आहे. येणारा अंतिम चेंडू आपल्याला पहिल्या षटकाचा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रथमेश तयार. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका पुण्यातून फटका आपल्याला प्रथमेश बॅटवरून पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी या ठिकाणी तात्यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. मित्रांनो, कालपासून ही स्पर्धा अधिक रंजक होण्यासाठी खऱ्या अर्थानं कालपासून आपण पाहतोय हॅपी हॅपी म्हणजे सर्वांना जीवनदायी असं आनंद देणारं हे बिस्किट त्यांनी दिलं आणि ही स्पर्धा अधिक रंजक करण्याचं काम केलं. तसं म्हटलं तर स्पर्धा कोणती असू द्या, तात्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो आणि चालू स्पर्धेसाठी सुद्धा जो माणूसच हॅपी आहे तो माणूस आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. तात्यांचं कौतुक आहे. मी विनंती करतो आजच्या आयोजकांच्या वतीने टाकळेच्या आपल्याला विनंती असेल आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. आदरणीय बाबूशेठ टाकळे आपण त्यांचा यथोचित मान सन्मान या ठिकाणी करूया. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय कुंभारखाणी गावचे सन्माननीय संदीप सुर्वे आमचे मित्र दाखल झालेले आहेत, जे शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनाचे 2 संगमेश्वरचे उपाध्यक्ष आहेत. सुरेश साहेब या बाजूला या. इकडे या साहेब. या ठिकाणी आदरणीय तात्यांसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया. मित्रांनो, कालपासून ही स्पर्धा होत असताना तात्यांचं योगदान आपण पाहिलं. सीमारेषेच्या बाहेरच्या बिल्डरला सुद्धा, बाहेरच्या रसिकांना सुद्धा हॅपी, आतल्याला पण हॅपी. त्याचबरोबर आपण कुंभारखाणी गावचे आणि शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनाचे 2 संगमेश्वरचे उपाध्यक्ष आदरणीय संदीपराव सुर्वे यांचा सन्मान करतोय. संदीपराव आपला सन्मान केला जातोय. मी विनंती करतो आदरणीय परेशदादा टाकळे आपल्या शुभ हस्ते आपण संदीपजी सुर्वे यांचा सन्मान करायचा. एक कबड्डीचा खेळाडू आणि मित्रांनो एक दिलखुलास असं व्यक्तिमत्व संदीपराव सुर्वे यांचा आपण सन्मान करतोय. TCC कुचांबेचा कॅप्टन आणि या क्रिकेट जगतातलं एक मोठं नाव कॅप्टन कुल म्हणून ज्यांची ख्याती आहे परेशदादा टाकळे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सामन्याच्या दिशेने आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळाला. अप्रतिम क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला मिळाले. काय एफर्ट्स दिल्यात आपल्या संघासाठी. नक्कीच या क्षेत्ररक्षणासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या संघासाठी. नक्कीच
एका धावेचं योगदान देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला. टोटली चेडूवरती 3 धावा वसूल केल्या देखील जातात. या 3 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला 27 वरती जाऊन पोहोचली. पहिल्या षटक कोणचं ऋषिकेश महाग ठरलं. वैयक्तिक 6 चेडूवरती 23 धावा इथे खर्च केल्या. आपल्यातून गोलंदाजी आपल्याला प्रथमेश करताना पाहायला मिळाले. 6 चेडू आहे, 18 धावांची ताबडतोड गोलंदाजी आपल्याला प्रथमेशच्या बॅट मधून पाहायला मिळाली आहे. नक्कीच प्रथमेश आपले इरादे स्पष्ट करताना पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती प्रथमेश डावखुऱ्याचा फलंदाज आपल्याला ऋषिकेश वरती हवी ठरताना पाहायला मिळाला. यावरती आता गौरवला कमबॅक करावं लागेल. त्या प्रकारचा चेंडू इथे फेकला देखील होता. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 27 या धावसंख्येवरती 5 षटकांचा आपल्याला हा सामना पाहायला मिळेल. जास्तीत जास्त धावांचे खर्च करावे लागणार आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, प्रथमेश तयार. पुन्हा एकदा इथे मात्र अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता करताना पाहायला मिळाली. आपल्या संघासाठी गौरव कमबॅक करताना पाहायला मिळतोय. 4 चेंडूवरती 4 धावा इथे खर्च केले देखील जात आहेत. दुसऱ्या षटक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचं गड मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला प्रथमेश पाहायला मिळतो. इथे मात्र फुलका चेंडू होता, ब्लॉकरला टाकलेला चेंडू होता. क्रिकेट मधील इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. एक धाव तर इथे छोट्या स्वरूपाची घेतली देखील जाते. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती शैलेशला आणलं जातंय. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. गोलंदाज तयार असेल. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातोय. सगळ्याची धावसंख्या अजूनही रोखली जाते. 28 या धावसंख्येवरती दुसरे षटक प्रगतीपथावर असताना नक्कीच गौरव कोण कमबॅक पाहायला मिळणार आपल्याला. पुन्हा एकदा गौरव तयार. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला पुन्हा एकदा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची आपल्याला सांगता घडताना पाहायला मिळाले. 2 षटकाचे इथे खेळ संपलाय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 28 पाहायला मिळाली. आपल्यातील फलंदाजी आपल्याला प्रथमेशच्या बॅट मधून पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाले. ते ऋषिकेश वरती कुठेतरी हवी ठरताना प्रथमेश पाहायला मिळाला होता. आता मात्र गौरवकडून कमबॅक केलं जात आहे. वैयक्तिक 6 चेंडूवरती केवळ ते 5 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. आता मात्र प्रशांत याच्यावरती विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिले आणि सगळ्याकडून तिसरं षटक घेऊन एक निर्णायक षटक नक्कीच बनावं लागेल. ते आपल्या संघासाठी कमबॅक करणे गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला एक हार्ड हिटर फलंदाज चौकोरी हाताचा प्रथमेश पाहायला मिळतोय. प्रथमेशला आता कुठेतरी दुसऱ्या षटकामध्ये जखडून ठेवण्यात गौरव यशस्वी ठरताना पाहायला मिळालाय. ऋषिकेश वरती कुठेतरी आक्रमण चढवलं होतं, हल्ला केला होता आणि धावांचा इथे हल्ला देखील पहिल्या षटकामध्ये मारला होता. परंतु इथे आता गोलंदाजी मार्क वरती प्रशांतला दाखल केलं जाते. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघाकडून तिसरे षटक फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडे अर्थातच राईट आर्म आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती एक धडाकेबाज गोलंदाज आपल्याला प्रथमेश पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. पंचांचा निर्धाव चेंडूचा इथे इशारा येऊन पोहोचलाय. चांगली गोलंदाजी, चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातो. अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज असेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे जरूर लागणार आहेत. प्रथमेशला नक्कीच आता जकडून ठेवण्यात दोन्ही गोलंदाज यशस्वी ठरताना पाहायला मिळाले. कुठेतरी ऋषिकेशच्या वरती हवी ठरला होता, परंतु त्यानंतर केलेलं कमबॅक आपल्या संघासाठी दोन्ही गोलंदाज आपल्याला आपल्यातून पाहायला मिळाले. पुढील चेंडू पुन्हा एकदा इथे अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रथमेशला आता जकडून ठेवलं जात आहे. बॅक टू बॅक 2 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जात आहेत. चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी करताना प्रशांत पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते 28 या धावसंख्येवरती. तिसरे षटक प्रगतीपथ येणारे 4 चेंडू आपल्याला पाहायला मिळतील. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातोय. झेलबाची इथे संधी निर्माण झाली आहे. इथे करत चेंडू नो मॅच लँड मध्ये आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र झेल निसटली जाते. प्रथमेशला जीवनदान दिलं देखील जात आहे. नक्की 2 क्षेत्ररक्षक एकमेकांकडे बघत राहिले. झेल नक्कीच इथे घ्यायचा होता. मोठं जीवनदान आपल्याला प्रथमेशला देताना दोन्ही क्षेत्ररक्षक पाहायला मिळतील. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच प्रथमेश मोठे फटके जरूर खेळू शकतो. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. एका धावेने संघाची धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळतोय. साईड इथे चेंज केली जाते. गोलंदाज पंचांच्या डाव्या हाताकडून जाता मारा करण्यासाठी सज्ज असणार आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक इकडे सीमारेषेवरती तैनात केले जातात.
ते शैलेशला सुद्धा आपला दमकम दाखवावा लागेल, चांगली फलंदाजी करावी लागेल. प्रथमेश जर का आपण विचार केला तर 12 चेंडू आणि वैयक्तिक 19 धावांवरती फलंदाजी करताना प्रथमेश या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. तर शैलेशचा विचार केला तर 3 चेंडूवरती 4 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून प्रशांत तयार, प्रशांत कडून आपला पण गोलंदाजी झाली. 3 चेंडू ते फेकले आणि एकच धाव इथे खर्च केली जाते. पुन्हा एकदा प्रशांत गोलंदाजी मार करून तयार, पंचांच्या डाव्या हाताकडून प्रत्येक गोलंदाजीला सुरुवात करतोय. चौथा चेंडू असेल, तिसऱ्या षटकात आपल्याला पाहायला मिळाला ऑप्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटावला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 30 धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकातील येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. प्रशांत आपल्या संघासाठी कमबॅक करताना पाहायला मिळाला आहे. 4 चेंडूवरती वैयक्तिक 2 धावा इथे खर्च केले देखील जात आहेत. चांगलं षटक, चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने बोटा फटका जरूर खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉल लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी अफलातून फटका आपल्याला शैलेशचा पाहायला मिळालाय. आता मात्र प्रशांत वरती आक्रमण चढवलं जात आहे. 4 चेंडू इथे उत्कृष्ट फेकल्यानंतर 5व्या चेंडूवरती घणाघाती इथे षटकार येतोय शैलेशच्या बॅट मधून. या 6 धावांनी संघाची धावसंख्या बिनबाद 36 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. शैलेश इथे आपल्याला आता बॅट बोलताना पाहायला मिळते. अशाच प्रकारची फलंदाजीची गरज उर्वरित जरी या सामन्याचे 13 चेंडू उरले तर 13 चेंडूवरती इथे घणाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. पहिल्या क्वार्टर मध्ये आपल्याला सामना पाहायला मिळतोय. प्रशांत 11च्या विरोधात सावी स्पोर्ट्स ऑप्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धावी कंप्लीट केली जाते. एका धावीवरती तिथे समाधान मानावं लागेल. शैलेश चौथ्या षटकामध्ये आपल्याकडे स्वतःकडे स्ट्राईक ठेवली देखील जाते. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला बिनबाद 37 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकात नक्कीच खूप आपल्याला महागडं ठरताना ऋषिकेश पाहायला मिळालं होतं. त्यानंतर केलेला कमबॅक आपल्याला गौरवाडी प्रशांतच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. कोणत्या गोलंदाजावर त्याचा विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 37 वरती जाऊन पोहोचली आहे. या क्रिकेटच्या रणसंग्रामाकडे सामन्याला देखील सुरुवात होते. गोलंदाजीचा भार पुन्हा एकदा गौरववरती सोपवला जातो. वैयक्तिक कुठेतरी दुसऱ्या संघाकडून जर 4थं षटक फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडून राईट ऑर्डर विकेटने सुरुवात देखील करेल. पहिला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने बोटाफटका खेळला जात आहे. इथे मात्र पुन्हा एकदा गचार क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. या क्षेत्ररक्षणाकडून आपल्याला पहिल्या षटकामध्ये देखील एक झेल निसटताना पाहायला मिळाला होता. नक्की शैलेशला सुद्धा इथे मोठं जीवनदान दिलं जात आहे. एक धाव याच एका धावेने संघाची धावसंख्या 38 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. दोन्ही फलंदाजांना एक जीवदान इथे दिलं जात आहे. या जीवदानाचा इथे उपयोग करावा लागेल. प्रथमेशची सुद्धा आता आपल्याला बॅट शांत असलेली पाहायला मिळेल. पहिल्या षटकामध्ये अप्रतिम फलंदाजी केली होती. त्यानंतर आपल्याला कुठेतरी प्रथमेश शांत असताना क्रीडांगणाच्या आपल्याला पाहायला मिळालंय. ज्याचं 4थं षटक आपण येणारे अजूनही 5 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. ट्रॅकिंग हेड वरती डोकऱ्या हाताचा फलंदाज प्रथमेश पाहायला मिळतोय. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका जरूर खेळायचा होता. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातं. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली जाते. थोडस गती परिवर्तन केलं जाते. चेंडूवरती फिंगर रोल केली जाते. चेंडूवरती इथे नजाकत दाखवली जाते. गौरव उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळाले. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन गौरव इथे मात्र मोठा फटका अलेक्सेच्या दिशेने खेळला देखील जात आहे. चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी प्रथमेश आपल्याला आक्रमक भूमिका या सामन्यामध्ये संपूर्ण घेताना पाहायला
चौथ्या षटकाचा खेळ इथे सुरू असताना संघाची धावसंख्या 44 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. प्रथमेश जर का आपण विचार केला तर चौथ्या चेंडूवरती नाबाद 25 धावांची गोलंदाजी केली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मोठा फटका खेळा जरूर जातो. झेलबादची संधी आहे. इथे मात्र नक्कीच इथे चेंडूला आतमध्ये ट्रॅव्हल केला जात आहे. आपल्या संघासाठी इथे 4 धावांचे योगदान देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. झेल तर नक्कीच घेतला होता, परंतु इथे स्वतःला बॉडी लाईनच्या बाहेर जाताना झोकून दिलाय. चेंडूला इथे आतमध्ये फेकला जातोय. नक्कीच जो लाईनमॅन आणि जो पंच डिसिजन देतील तोच इथे ग्राह्य धरला जाईल. इतर कोणत्याही खेळूने आपला सल्ला द्यायचा नाहीये. जो लाईनमॅन डिसिजन देतील, जो पंच डिसिजन देतील तो तिथे अंतिम ग्राह्य धरला जाईल. इथे मात्र नक्कीच या चेंडूवरती 2 धावा घेतल्या जात आहेत. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 46 धावसंख्येवरती. चौथं षटक अजूनही प्रगती पथावर आहे. नक्कीच सर्व लाईनमॅन एक विनंती असेल, आपण आपापली जागा घ्यायची आहे आणि आपला कोणताही डिसिजन हा पंचांना विचारल्याशिवाय द्यायचा नाही आहे. नक्कीच लाईनमॅन वर्ग तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल, आपण आपापली जागा घ्या. चौथं षटक प्रगती पथावर आहे. अजून येणारे 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. प्रथमेश कडून अप्रतिम फलंदाजी आपल्याला आज संपूर्ण सामन्यामध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून गौरव तयार. पुढील चेंडू इथे मात्र लेक्चरच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. 1 धाव तर इथे कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या देखील जाते. 2 धावांनी इथे संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 48 धावसंख्येवरती अजूनही 2 धावांची गरज आहे संघाची हाफ सेंचुरी करण्यासाठी. प्रथमेश कडून अफलातून फलंदाजी पाहायला मिळाली. 16 चेंडूवरती ताबडतोड 29 धावांची खेळी या सामन्यामध्ये प्रथमेश करताना पाहायला मिळालाय. अजूनही चौथ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून गौरव तयार होईल. गौरव पंचाच्या उजव्या हाताकडून चौथ्या षटकातील अंतिम चेंडू. इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू होता. नक्कीच बाईक स्वरूपात एक डिक्लेअर धाव घेतली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 षटकाच्या अखेरीस बिलबाद 49 धावा पाहायला मिळतील. सामन्याला देखील सुरुवात होते. गोलंदाजी मार करून आपल्याला दिनू पाहायला मिळालाय. निर्णायक शेवटचे 6 चेंडू घेऊन दिनू आपल्याला पहिल्या चेंडू लेक्सच्या दिशेने चेंडूला हा कटवला जरूर जातोय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. नक्कीच पंचांकडे धाव मागितली जाते. लाईनमन तुमचा डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. नक्कीच पंचाचा इशारा जरूर आमच्यापर्यंत. 4 धावांचा अप्रतिम फटका आपल्याला शैलेशच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. पहिला चेंडू फुलटॉस गुतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला होता. पहिल्या चेंडूवरती दिनवेच्या वरती आक्रमण चढवलं जातं. या 4 धावांनी संघाचं हाफ सेंचुरी ते पूर्वी होताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 53 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अफलातून फलंदाजी दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळाले. प्रथमेशचा विचार केला तर 17 चेंडू 30 धावा आणि शैलेशचा जर का आपण विचार केला तर 8 चेंडूवरती ताबडतोड 17 धावांची फलंदाजी करत आहे. पुन्हा एकदा दिलं तर या पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातोय. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉडी लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी नक्कीच क्षेत्ररक्षकाकडून चांगली कामगिरी नक्कीच आपल्याला पाहायला मिळते, परंतु थोडस अयशस्वी पाहायला मिळाला होता.
नक्की सर्व खेळाडूंना सूचना असेल, आपण स्वतःची जबाबदारी घ्यायची, सांभाळून खेळा. हार जीत ही प्रत्येक सामन्यामध्ये असतेच, परंतु आपल्या जीवाला सांभाळायचंय. नक्कीच बॅक टू बॅक 2 चेंडूवरती दोघी हाडाघाती प्रहार आपल्याला शैलेशच्या माध्यमातून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 57 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. भलं मोठं टार्गेट येथे उभं करण्याचा प्रयत्न आहे, धावांचा इथे डोंगर उभा करायचा आहे. नक्कीच आतापर्यंत 57 धावांवरती मजल मारली जाते. दिलूवरती आक्रमण चढवलं जाते. 2 चेंडूवरती 2 हाडाघाती चौकार आले देखील आहे. तिथे मात्र तिसरा चेंडू होता. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. वाईड चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. या अतिरिक्त धावा या सामन्यामध्ये रोखाव्या लागतील. आपल्याला हा पहिला क्वार्टर फायनलचा सामना आहे, जो हार गया वो घर गया. नॉकआउटचा आपल्याला हा सामना पाहायला मिळतो. लीग स्वरूपाचे सगळे सामने इथे संपलेत. आपल्याला या कंपल्सरी आपल्याला हा सामना जिंकावाच लागेल. पुन्हा एकदा दिलं होतं आणि ते मात्र फुलटॉप चेंडू होता. अलेक्साच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. झेलबादची संधी आहे, इथे मात्र झेल टिपली जाते. धक्का क्रमांक 1 आपल्याला 58 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालंय. शैलेश सारखा बोटागडी ते गारद केला देखील जातोय. गौरवच्या माध्यमातून आपल्याला आज चांगलं क्षेत्रक्षण पाहायला मिळालं. चांगली झेल गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळते. कोणत्या फलंदाजावरती आता विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल, कारण उर्वरित अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 चेंडूवरती 3 घडावरती प्रहार करणं गरजेचं आहे. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला रोशन येताना पाहायला मिळेल. नक्कीच शैलेशाचा जर का आपण विचार केला तर 10 चेंडूवरती 21 धावांचे ताबडतोड फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्या बॅटमध्ये आपल्याला 2 चौकार व 1 षटकार पाहायला देखील मिळाला होता. आता तर स्ट्रायकिंग एंड वरती नवीन फलंदाज आपल्याला रोशन पाहायला मिळेल. मागच्या मॅचचा हिरो, नक्कीच मॅन ऑफ द मॅचचा किताब जिंकलेला आपल्याला रोशन पाहायला मिळेल. उर्वरित अजूनही 3 चेंडूंचा सामना करण्यासाठी रोशनला इथे क्रीडांगणाच्या आतमध्ये पाठवलं देखील जात आहे. गोलंदाजी मार करून दिनू तयार होईल. अंतिम षटकातील 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी कमबॅक करणं गरजेचं असेल. निर्धाव चेंडू फेकावे लागतील. ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. अलेक्साच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातोय. 1 धाव तरी इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या जातील. तिसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची इथे संधी निर्माण झाली होती. गडच्या क्षेत्रक्षण आपल्याला पाहायला नक्कीच मिळत आहे. इथे मात्र 3 धावा कंप्लीट केल्या देखील जात आहेत. जिथे कुठे 2 धावा होते त्या 2 धावांवरती ते तिसऱ्या धावेचं रूपांतर केले गेलंय. या 3 धावांनी संघाची धावसंख्या 61 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. आतापर्यंत भलं मोठं इथे टार्गेट इथे सेट करण्याचा प्रयत्न आहे. धावांचा इथे डोंगर उभा केला जातोय. अजून निर्णायक 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पंचांच्या उजव्या हाताकडे पुन्हा एकदा गोलंदाजीला आपल्याला दिनू तयार होताना पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग हेड वरती आता एक हार्ड हिटर फलंदाज डावकऱ्या हाताचा प्रथमेश पाहायला मिळतोय. 17 चेंडूवरती ताबडतोड 30 धावांची फलंदाजी करत प्रथमेश या सामन्याचा हिरो आतापर्यंत ठरलेला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दिली होती. यार फुलटॉस तिथे चेंडू नक्कीच होता. स्लोअर चेंडू होता. चेंडूवरती फिंगर रोल केली होती, नजाकत दाखवली होती. निर्धाव चेंडूची इथे सांगता घडताना पाहायला मिळते. शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारा उत्कृष्ट टप्पा इथे दिनूच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. गतीत इथे परिवर्तन केलं जात नाही. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दिली होती. यार अंतिम चेंडू असेल. फुलटॉस चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटावला जरूर जातोय. चांगले क्षेत्रक्षण आपल्याला क्षेत्रक्षण पाहायला मिळाले. पळचं किती धावा आहे त्या चेंडूवरती? नक्कीच डेड बॉल इथे घोषित केला जातोय. या क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला ज्या विद्युत तारा पाहायला मिळतात त्या विद्युत तारेला जर का चेंडू लागला तर इथे आपल्याला चेंडू हा डेट पाहायला मिळणार आहे. अजूनही शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ आता मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. फटका तर आपला दूर होता, परंतु इथे आता समोरच्या दिशेने अजूनही षटकार येणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा प्रथमेश फलंदाजी मार करून तयार आणि ते मात्र पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू लेक्सच्या दिशेने चेंडूला कटवला आहे. झेलबाची संधी आहे. तिसरी झेल या क्षेत्रक्षकडून आपल्याला या सामन्यामध्ये निसटताना पाहायला मिळेल. गच्चाळ क्षेत्रक्षण लकीच्या क्षेत्रक्षकडून आपल्याला पाहायला मिळतंय. 2 धावा तर कंप्लीट केले जाते. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न करत असताना इथे आपल्याला रोशन धावबाद होताना पाहायला मिळेल. टोटली चेंडूवरती 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 63 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. 64 धावांचा भला मोठा टार्गेट इथे उभं केलं जाते प्रशांत 11 या संघासमोर.
40 करंट माझा मारतो सरकार. सवी स्पोर्ट्स आपलं चित्रक्षर लवकरात लवकर आपण सजवून घ्या. चौसष्ट धावांचा पाठलाग करत आपल्याला प्रशांत तेलेवाल संघ क्रीडा गणाच्या आतमध्ये दाखल झाला. स्ट्रायकिंग हेड वरती ऋषिकेश सोनवणे स्ट्रायकिंग हेड वरती आपल्याला दिनू पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार एक उत्कृष्ट गोलंदाज मिथुनच्या वरती सोपवलं जाते. संपूर्ण स्पर्धेमध्ये त्याच्या माध्यमातून आपल्याला अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाले. व्हेरिएशन त्याच्या गोलंदाजीवर आपल्याला पाहायला मिळाले. स्लोवर चेडू तीसरार गोलंदाजीसाठी सुद्धा त्याला ओळखला जातो. मिथुन आपल्याला गोलंदाजी मार करून पाहायला मिळेल. गतीत परिवर्तन करण्यासाठी हे माहीर असलेले गोलंदाज पाहायला मिळेल. पहिला चेंडू असेल पंचांच्या डाव्या हाताकडून चप्पल ऑन खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना इथून पाहायला मिळालाय. याच अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्री गणेश होतोय. वाईड आहे. चांगल्या टप्प्यावरती ते गोलंदाजी करणं गरजेचं आहे. ऋषिकेशसाठी द्वितीय ताबडतोड फलंदाजी इथे करावी लागेल. 64 धावांचा पाठलाग करायचा येणार 30 चेंडूवरती. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र नेक्स्टच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला केटवलं 0-4. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच 13 धावांच्या सरासरी इथे
चालावं देखील लागेल. प्रत्येक षटकामध्ये 13 धावा या कंपल्सरी आपल्याला खर्च कराव्याच लागणार. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला आता दिनू पाहायला मिळेल. आक्रमक फलंदाजी ती करावी लागेल मिथुनच्या विरोधामध्ये. इथे मात्र लेक्सच्या दिशेने फटका खेळला जरूर जातोय. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जाते. 2 धावे इथे कंप्लीट केल्या जाते. तिसऱ्या धावेचा हा प्रयत्न नक्कीच असेल, परंतु कॉलिंग थोडंसं आपल्याला खेळण्याच्या आपल्याला चांगलं पाहायला मिळेल. दोन्ही फलंदाजांच्या ताळमेळ आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. 2च धावा या शेड्यूलवरती घेतल्या जातात. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करत आपल्याला मिथून तयार होताना पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या हातावर राईट हातावर विकेटने गोलंदाजीला सुरुवात करतोय. इथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला जातोय. झेलबाची जाते, झेल टेपली जाते. दिनूला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. 4 या धावसंख्येवरती पहिला मोहरा इथे हे गाण्यात केला जातोय. चांगली गोलंदाजी चांगला टप्पा इथे मेंटेन केला होता. अमितच्या माध्यमातून चांगली इथे झेल आपल्याला पाहायला मिळाली आहे. संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती रोखली जाते. पहिला गडी 4 या धावसंख्येवरती गारद केला जातोय. 13 रनच्या 13 धावांच्या सरासरीने इथे चालावं लागेल. प्रत्येक षटकामध्ये 13 धावा या खर्च कराव्याच लागतील. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून मिथून तयार. पुढील चेंडू असेल पंचाच्या उजव्या डाव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करतोय. समोरच्या दिशेने मोठा फटका आक्रमक खेळला देखील जातोय. चेंडूला ट्रेव्हल नक्कीच केला जाईल. वन लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी रोहित आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवरती आक्रमक भूमिका इथे क्रीडांगणाच्या आतमध्ये घेतली देखील जाते. अशाच प्रकारची फटकेबाजीची गरज या संपूर्ण सामन्यामध्ये आपल्याला दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 8 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. अजूनही पहिल्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंड वरती होईल तर नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. ऋषिकेशचा जर का आपण विचार केला तर गोलंदाजी थोडीशी आपल्या त्याच्या माध्यमातून खराब पाहायला मिळाली होती. इथे मात्र अप्रतिम चेंडू होता, परंतु ते स्वेरबारा नक्कीच पाहायला मिळते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. रिक्वायर्ड रेट आपल्याला 13 धावांचा पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मिथून तयार. पुढील चेंडू घेऊन इथे मात्र स्लो अटकणे. चेंडू समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी आहे. इथे मात्र अमितच्या माध्यमातून अप्रतिम झेल आपल्याला पाहायला मिळालाय. 2 ते 3 वेळा चेंडू हातातून निसटला होता, परंतु झेल इथे अचूक टेपली देखील. झेल आपल्याला त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले आहेत. नवीन मॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये संदेशला दाखल केला देखील जातो. इथे मात्र आक्रमक पवित्र इथे घ्यावा लागेल. 64 धावांचा हा पाठलाग करत प्रशांत इलेव्हन संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. स्ट्रायकिंग एंड वरती संदेश पाहायला मिळते. पहिल्या षटकातील अंतिम चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे मात्र झेल टिपली देखील जाते. धक्का क्रमांक 3 आपल्याला 9 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 9 हे पाहायला मिळते. मिथूनकडून अप्रतिम गोलंदाजी झाली आहे. 9 धावा इथे खर्च केल्या जाते. 3 गड्यांना इथे माघारी पाठवले जाते. जे हुकमाचे एक्के होते ते क्रीडांगणाच्या आपल्याला बाहेरच्या दिशेने जाताना पाहायला मिळाले. पहिल्या षटकातील 5व्या आणि 6व्या चेंडूवरती ते 2 गडासाठी आपल्याला विकेट घेताना विकेट पाहायला मिळाला. अप्रतिम गोलंदाज आहे. संपूर्ण स्पर्धेमध्ये त्याच्या माध्यमातून आपल्याला चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली.
नवीन गोलंदाज करण्याच्या आतमध्ये प्रथमेश गोलंदाजी बार होते या फटकेचा चालूवर बोलच्याला ओळखला जातो रिव्हर्ससाठी केला इथे मात्र एक धाव कंप्लीट केली जाते नैसर्गिक अडथळा चेंडू इकडचा तिकडे ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाले एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील अप्रतिम फटका आपल्याला ऋषिकेशच्या माध्यमातून पाहायला जरूर मिळाला होता समोरच्या दिशेने फटके खेळावे लागेल मोठे फटके ते खेळावे जरूर लागणार आहेत संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळाली संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 10 ही धावसंख्या पाहायला मिळते पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून प्रथमेश या पंचाच्या उजव्या तोडून गोलंदाजीला सुरुवात करतोय स्लोवर टाकलेला चेंडू होता सकारावला चेंडू समजत नाहीये चेंडू बाईक स्वरूपात देखील सुरुवात एका धावेसाठी जातोय बॅट आणि बॉलचं इथे कनेक्शन होत नाहीये प्रॉपर टायमिंग इथे जुळून यावं लागेल चेंडू सीमारेषेच्या बाहेर पाठवावे लागतील नॉकआउटचा सामना आपल्याला हा पाहायला मिळणार आहे जो संघ येथे हरेल तो या स्पर्धेतून बाहेर होणार आहे या स्पर्धेतला त्या संघाचा प्रवास तिथेच आपल्याला थांबताना पाहायला मिळेल जो संघ या सामन्यामध्ये विजय संपादन करेल तो थेट दुसऱ्या सेमीफायनल मध्ये आपल्याला टीसीसी गुच्चाम या संघासोबत खेळताना पाहायला मिळणार आहे पुढील चेंडू इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू बॅटची हलकीशी गळा चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 12 या धावसंख्येवरती दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे चांगली गोलंदाजी प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळते पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग प्रथमेश केलेला चेंडू होता चेंडू घेतोय पायांचा वेध निर्धाव चेंडूची ते संख्या घडताना पाहायला मिळते चेंडूवरती फिंगर रोल केली जाते प्रथमेश आपल्या चेंडूवरती नजाकत दाखवत आहे अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय फिरकीचा जादूगर म्हणून ज्याला ओळखला जातो तशाच प्रकारची फिरकी गोलंदाजी इथे केली देखील जाते परंतु पुढे चेंडू इथे मात्र लेगरी केलेला चेंडू इथे सकाराला समजत नाही परंतु इथे स्वेअरवार आपल्याला पाहायला मिळालाय पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय वाईड चेंडूचा याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 13 या धावसंख्येवरती येणाऱ्या 20 चेंडूवरती 51 धावांची अजूनही गरज असणार आहे स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला सकाराम पाहायला मिळतं बॅट टुकल आव्हान केलं जातं इथे मात्र आपली चेंडू होता नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय वाईड चेंडूचा आणि धावून देखील एक धाव इथे कंप्लीट केली जाते वाईट +1 टोटली चेंडूवरती 2 धावा इथे वसूल केल्या जातात या 2 धावांनी संघाची धावसंख्या 15 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल दुसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे आता मात्र रिक्वायर रन रेट आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय 14.70 चा रिक्वायर रन रेट पाहायला मिळाला इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय फिरकी इथे दाखवली जाते निर्धाव चेंडूची इथे संख्या घडताना पाहायला मिळाली उत्कृष्ट लेग ब्रेक केलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय ऋषिकेशला जखडून ठेवलं जात नाही पॅडली बॉलचं इथे कनेक्शन होत नाहीये दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या संघाची धावसंख्या रोखली जाते 3 गड्यांच्या मोबदल्यावरती इथे 15 धावा वसूल केल्या जाते येणाऱ्या आता 19 शेड्यूलवरती 49 धावांची गरज असणार आहे ताबडतोड इथे फलंदाजी करावी लागेल रिवासाठी केलाच येतोय तिकडे जत्रक्षक इथे तैनात केला देखील जातोय एकच धाव इथे धावून कंप्लीट केली देखील जाईल एका धावेवरती समाधान मानावं लागणार आहे 2 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 16 धावा येणाऱ्या आता 18 चेंडू आणि 48 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी प्रशांत 11 या संघाला चांगली गोलंदाजी आपल्याला प्रथमेश आणि मिथुनच्या माध्यमातून पाहायला मिळाली रोशल वरती आता विश्वास दाखवला जातो वैयक्तिक कोट्याची पहिल्या आणि संघाकडून 30 षटक हाताळण्यासाठी रोशलला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातो स्ट्रायकिंग एंडवर ऋषिकेश तो नॉन स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला सकाराम पाहायला मिळेल रिक्वायर रन रेट आपल्याला आता 16 धावांचा पाहायला मिळतोय 3 घडाघाती येते षटकार येणं गरजेचं असणार आहे प्रत्येक षटकामध्ये आपल्याला 16 धावा या खर्च करावे लागतील तर आपण या सामन्यामध्ये विजय संपादन करू शकता गोलंदाजी बार करून रोशन तयार वैयक्तिक कोटीची पहिल्या आणि संघाकडून 30 षटक घेऊन आपल्याला पाहायला मिळतोय 55 डाव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल स्ट्रायकिंग एंड वरती ऋषिकेश पाहायला मिळतोय बॅट टोकून आव्हान केलं जातंय पहिला चेंडू असेल रोशन याचा आकुल टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते नेक्स्टच्या दिशेने मोठा भडका खेळा जरूर जातोय इथे मात्र झेलबाची संधी होती संधी निसटली चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी ऋषिकेशला अशाच प्रकारची फटकेबाजी करणं आपल्या संघासाठी गरजेचं आहे फुलातून फटका आपल्याला त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाला होता
संघाची धावसंख्या 20 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. सर्व क्रीडारसिक प्रेमींना एक विनंती असेल, जे आपण डगावच्या दिशेने जार आहेत त्या जार वरती जे क्रीडारसिक प्रेमी बसलेत, जे प्रेक्षक बसलेत, त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, आपण त्या जार वरून उठायचं आहे. एसटी रिक्षाचा मागचा जो डगावट आहे ज्याच्यावरती जार ठेवले, ते जार वरती जे कोणी बसलेत त्यांनी उठाय. पूर्वी आपण सामन्याच्या दिशेने आपल्या ऋषिकेशच्या माध्यमातून रिव्हर्स अटेम्प्ट केलेला फटका पाहायला मिळाला होता. चेंडूला बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी पाठवलेला पाहायला मिळाला. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 घणाघाती चौकार ऋषिकेशच्या बॅट मधून पाहायला मिळालेत. संघाची धावसंख्या 24 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. नक्कीच अजूनही 2 ते 3 घणाघाती अजूनही जर फटके आले तर प्रशांत 11 हा संघ पुन्हा एकदा सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडवरती धडाकेबाज फलंदाज ऋषिकेश पाहायला मिळाला. लेग साईडच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळायचा होता. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागणार आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 25 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. आता मात्र सामन्यामध्ये रंगत घडताना पाहायला मिळेल. येणाऱ्या आता 15 चेंडूवरती 39 धावांची गरज आहे. 15 चेंडू आणि 39 धावा कोणता संघ इथे विजय संपादन करणार हे देखील बघणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन आपल्याला पाहायला मिळाला आहे. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळणं जरूर जातोय. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. ऋषिकेशला स्ट्रायकिंग एंड वरती आणलं जात आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असताना या 2 चेंडूवरती फटके येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी बार खोलून रोशन तयार होईल. पुढे चेंडू पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. ऑफसेटच्या दिशेने चेंडूला पाठवला जरूर जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. गच्चा क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला जरूर मिळालंय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. नक्कीच क्षेत्ररक्षणावर आपल्याला मोठी चूक घडताना पाहायला आपल्या संघाला परत घेऊन येताना पाहायला मिळेल. 13 चेंडूवरती अजूनही 34 धावांची गरज आहे. आक्रमक भूमिका ऋषिकेशच्या माध्यमातून घेतली जाते. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. आक्रमक भूमिका इथे ऋषिकेश घेताना पाहायला मिळालाय. नक्कीच रोशन याचं महागडं षटक आपल्याला पाहायला मिळालं. 18 धावा त्याच्या षटकामध्ये खर्च केले. अप्रतिम पाहायला मिळालं होतं. 9 धावा इथे खर्च केल्या. 3 गडी इथे गारद केले. 3 हुकमाचे प्रशांत 11 संघाची क्रीडांगणाच्या बाहेर पाठवले देखील होते. तोच गोलंदाज आता चौथा निर्णायक षटक फेकण्यासाठी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातो. हॅट्रिक चेंडू आपल्याला मिथूनसाठी पाहायला जरूर मिळणार आहे. येथे मात्र चेंडू पायांचा वेध घेताना पाहायला मिळालं. लेग बॅटच्या स्वरूपात एक धाव इथे कंप्लीट केली जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 35 वरती जाऊन पोहोचले. सामन्यामध्ये अजूनही मित्रांनो लढत आहे. 11 चेंडूवरती 29 धावांची गरज आहे. या षटकामध्ये 2 ते 3 मोठे फटके येणं गरजेचं आहे. सामन्याला रुग्णेशा आपल्याला सकाराम देतो का पाहायला बघायचं आहे. पुन्हा एकदा पुढे चेंडू लेगच्या दिशेने मोठा फटका खेळणं जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 37 या धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकातील चौथ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार. 4 आपल्याला निर्णायक चेंडू पाहायला मिळतील. या 4 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न नक्कीच सकाराम आणि ऋषिकेशचा असेल. 10 चेंडूवरती अजूनही 27 धावांची गरज आहे. कुठेतरी ऋषिकेशला आता स्ट्रायकिंग एंड वरती आणणं गरजेचं आहे. ऋषिकेशचा जर का आपण विचार केला तर 9 चेंडूवरती ताबडतोब 20 धावांची फलंदाजी करतोय, तर सकाराम 6 चेंडूवरती 4 धावांची फलंदाजी करताना पाहायला मिळालाय. इथे मात्र पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय वाईट चेंडूचा. इथे मात्र अतिरिक्त धावा दिल्या देखील जात. या अतिरिक्त धावा इथे रोखाव्या लागतील.
एक धाव या सामन्यामध्ये महत्वपूर्ण ठरणार आहे. समीकरण मैदानामध्ये बदललंय. 10 चेंडू वरती 26 धावांची गरज आहे. मिथुन वरती आता कुठेतरी आपल्याला दबाव येताना पाहायला मिळतोय. चौथ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिल्या क्वार्टर फायनलचा सामना आपल्याला या स्पर्धेचा पाहायला मिळतोय. प्रशांत 11च्या विरोधामध्ये सावी स्पोर्ट्स. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने हलक्याच्या चेंडूला कंटावला जातो. एक धाव तरी कंप्लीट केली जाते. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच आता ऋषिकेशला शाकी गेटवरती आणलं देखील जात आहे. संघाची धावसंख्या पुढे सरकली 39 या धावसंख्येवरती. येणारे आता 9 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. ऋषिकेश मध्ये नक्कीच क्षमता आहे. त्या 25 धावा तो खर्च करू देखील शकतो. 9 चेंडू आणि 25 धावा येणार. आता 3 चेंडूवरती 2 मोठे फटके येणं गरजेचं आहे. या 2 फटक्याने आपल्याला या सामन्याची रूपरेषा पाहायला मिळेल. इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने खेळला जातोय. झेलबाची संधी आहे. इथे मात्र झेल घेतली जाते. आक्रमक फलंदाज सामन्यामध्ये येऊन टेपला. नक्कीच कमबॅक आपल्या सगळ्यासाठी केलं जात आहे. मिथून कडून आपल्याला चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाले. वैयक्तिक अचूर्य 10 चेंडू फेकल्यानंतर 10 चेंडूवरती 13 धावा खर्च करत 4 गडी गारद देखील केले. 4 हुकमाचा 1 आपल्याला या क्रीडांगणामध्ये पाहायला मिळालं. त्या 4ही फलंदाजाला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. येथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातो. अकोट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची सागता घडताना पाहायला मिळाले. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रशांतला दाखल केला जातोय. आता मात्र येणारे 7 चेंडू आणि 25 धावांची गरज असणार आहे. हा सामना जिंकण्यासाठी प्रशांत 11 या संघाला जोपर्यंत ऋषिकेश मैदानामध्ये होता तोपर्यंत या सामन्याचं आपल्याला चित्र वेगळं पाहायला मिळालं होतं. परंतु आता ऋषिकेशला क्रीडांगणाच्या बाहेर पाठवलं जात आहे. या चेंडूवरती 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. गचार आपल्या क्षेत्रक्षण नक्कीच पाहायला मिळालं. 2+1 टोटली चेंडूवरती 3 धावा. या 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 42 या धावसंख्येवरती. आता मात्र येणारे 6 चेंडू आणि 22 धावांची गरज. हा सामना आपल्याला महत्वपूर्ण ठरणार आहे. या सामन्यामध्ये जर का आपण विजय संपादन केला तर थेट आपण दुसऱ्या सेमीफायनल साठी प्रवेश करणार आहात. जो संघ या स्पर्धेमध्ये पराभव होईल त्याचा या स्पर्धेमधला प्रवास इथेच संपणार आहे. पहिल्या क्वार्टर फायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला फायनल संघ या स्पर्धेचा आपल्याला पाहायला मिळाला. भैरवगड पॅन्थर्सचा संघ. अप्रतिम लढत आपल्याला पहिल्या सेमीफायनल मध्ये पाहायला मिळाली. DCC कोसांबीच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्सचा संघ फायनलिस्ट संघ पहिला पाहायला मिळालाय. ओमकार याच्यावरती विश्वास दाखवला जातोय. पंचांच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात केली. पहिला चेंडू इथे मात्र त्रिफळाची येत होत आहे. यष्टी इथे उद्ध्वस्त केली जाते. धक्का क्रमांक 5. या ठिकाणी आपल्या व्यासपीठावरती मी सन्माननीय माननीय आदरणीय आपल्या गावचे सरपंच राजू शेठ गुजर यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आदरणीय दीपकजी काणेकर आणि ज्यांनी आपल्याला भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं आदरणीय राम मोरे असतील, त्याचबरोबर आदरणीय केशवजी जिनगरे असतील आणि महादेवजी जिनगरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मित्रांनो एकदा टाळ्या वाजल्या, कारण 2 दिवसाचं जेवण आहे ते आपण कोणीही विसरू शकत नाही. त्याचा स्वाद एक जबरदस्त जेवणाचं या ठिकाणी ज्यांनी व्यवस्था देण्याचं काम केलं असं एक उत्तम व्यक्तिमत्व या व्यासपीठावर दाखल झालेले. धन्यवाद. पुढे आपण पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. समोरच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केलं जातं. एक धाव जर कंप्लीट केली जाते एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धाव्यामध्ये केलं जातं. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 44 धावा. येणारे 4 चेंडू आणि 20 धावांची गरज आहे. 3 इथे मोठे फटके येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला गौरव पाहायला मिळतोय. गौरव मध्ये नक्की क्षमता असेल. 3 इथे मोठे फटके येणं गरजेचं आहे. पहिला चेंडू आपल्याला
पाहायला नक्कीच मिळतं. इथे मात्र लेक्चरच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटून काढला देखील जातो. तर या ठिकाणी आदरणीय विकासजी दगडे या गावचे सन्माननीय तंटमुक्त समिती अध्यक्ष ज्यांनी स्पर्धेसाठी लागणारे संपूर्ण चेंडू उपलब्ध करून दिले ते सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि भोजन व्यवस्थेमध्ये एक अग्रगण्य असणारं नाव महादेवजी जन्मे यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान करतो आदरणीय दीपकजी काणेकर. आदरणीय काणेकर यांनी स्पर्धेसाठी लागणारे स्टंप आहेत ते दिलेले आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण भोजन व्यवस्था करणारे आदरणीय महादेवजी जनगरे यांचा माजी ग्रामपंचायत सदस्य असणारे मानसन्मान आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. जसं सोहळी आपण प्रत्येक सामन्याच्या दुसरे फक्त या सामन्यामध्ये आपल्याला औपचारिकता बाकी असलेली पाहायला मिळेल. एका चेंडूवरती 17 धावांची गरज. 17 धावांची गरज औपचारिकता या सामन्यामध्ये पाहायला मिळेल. सावी स्पोर्ट्स जवळजवळ आपल्याला विजय संपादन करताना पाहायला मिळालाय.